ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ माळवाडी संचलित श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेज माळवाडी कोतुली व देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाचे न्यायमूर्ती तात्यासाहेब आठवले कला व वेदमूर्ती शंकर रामचंद्र सप्रे वाणिज्य व दादासाहेब पित्रे विज्ञान महाविद्यालय देवरुख यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी 5 दिवसीय ऑनलाईन स्टेट लेवल वर्कशॉपचं आयोजन केलेलं आहे. त्या 5 दिवसीय होणाऱ्या वर्कशॉपच्या साठी आपल्याला जे प्रमुख पाहुणे प्लस आपले जे मार्गदर्शक लाभले आहेत प्रामुख्याने देवरुख महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर नरेंद्र सर, आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या माननीय डॉक्टर पी पाटील मॅडम, आमच्या महाविद्यालयाचे आयक्यूचे समन्वयक डॉक्टर बी एन रावण सर व देवरुख महाविद्यालयाचे आयक्यूसी समन्वयक प्रताप मल्लवडे सर, नायकवडे सर, त्याचबरोबर आम्हाला जे रिसोर्स पर्सन म्हणून लाभलेले आहेत ते म्हणजे माननीय डॉक्टर सरदार पाटील सर, त्याचबरोबर डॉक्टर समीर बुटाला सर व डॉक्टर गुरुप्रसाद घाडी सर, त्याचबरोबर आता या ठिकाणी उपस्थित असणारे विविध महाविद्यालयातील प्राध्यापक व प्रामुख्याने विद्यार्थी या सर्वांचे मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करते. व थोडक्यात फक्त या ठिकाणी मी ह्या वर्कशॉपचं का नियोजन केलं आहे या ठिकाणी फक्त 2 मिनिटं फक्त आपल्याला या ठिकाणी सांगते. आपल्या प्रामुख्याने शिवाजी विद्यापीठाने प्रॅक्टिकल पेपर नंबर 14 त्यामध्ये युनिट नंबर 3 त्यामध्ये प्रामुख्याने GIS व GPS हा त्या ठिकाणी समाविष्ट केलेला एक भाग आहे. मला वाटते हाच भाग थोडाफार मुंबई विद्यापीठाच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहे आणि मुलांना GIS म्हणजे काय ही प्रामुख्याने प्राथमिक स्वरूपाची माहिती व त्याचबरोबर ॲडिशनल माहिती सुद्धा व्हावी त्या दृष्टिकोनातून त्यांना पुढचं करिअर करण्यासाठी सुद्धा साधारणतः हे सॉफ्टवेअर उपयोगी आहे आणि पुढे जाऊन यांना बराच स्कोप आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या वर्कशॉपचं आयोजन केलेलं आहे आणि आत्ताच मला वाटते आमच्या विद्यापीठाच्या साधारणतः परीक्षा अजून एक आठवड्याभरामध्ये सुरू होतील आणि त्यांचा ह्या अभ्यासक्रमाचा भाग असल्यामुळं त्यांना जास्तीत जास्त ह्या वर्कशॉपमधून माहिती मिळेल, त्यांना अभ्यासासाठी सोयीस्कर होईल या दृष्टिकोनातून आम्ही ह्या वर्कशॉपचं नियोजन केलेलं आहे. प्रामुख्याने पहिल्या दिवशी साधारणतः इंट्रोडक्शन टू GIS त्यामध्ये साधारणतः सरदार पाटील सर आपल्याला व्याख्यान देणार आहेत किंवा त्याबद्दल माहिती देणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर गुरुप्रसाद घाडी सर 2 दिवस जिओ रेफरन्सिंग आणि डिजिटायझेशन यावरती सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत व त्याचबरोबर प्रामुख्याने समीर बुटाला सर हे थेमॅटिक मॅपिंग व मॅप लेआउट त्या संदर्भात आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर एक्झरसाइज विथ गुगल अर्थ प्रोग्राम आणि मोबाईल GPS या संदर्भात प्रामुख्याने सरदार पाटील सर आपल्याला सविस्तर माहिती या ठिकाणी देणार आहेत. हे 5ही दिवस अतिशय सुंदर अशी आणि तुम्हाला उपयुक्त अशी विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने ही माहिती देण्याचा प्रयत्न ह्या वर्कशॉपच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करून मी देवरुख महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर नरेंद्र तोंडलकर सर यांना विनंती करते की त्यांनी आमच्या वर्कशॉपसाठी शुभेच्छा द्याव्या व आम्हाला मार्गदर्शन करावं. सर हा येते सर, आवाज थोडासा मोठा. At the outset, I congratulate each one of you. And I believe for this academic year, unfortunately, vacation did not last for many days. And I'm extremely happy that this is just start, not just a kick start. Most probably, academic 22-23 might begin from 13th of June, isn't it? And I believe the academic calendar is also uniform everywhere. मला माहिती नाही शिवाजी विद्यापीठाचं काय, तर मुंबई विद्यापीठात 13 जून पासून कॉलेज सुरू होत आहे आणि कॉलेज सुरू होण्यापूर्वी आपण ही जी ऍक्टिव्हिटी ऑर्गनाईज करतोय आणि त्याच्यात पार्टिसिपेशन सुद्धा मला साधारण 50-55 मुलांचं दिसतंय काहीतरी. 51 मुलं पार्टिसिपेट झालेले. जे शिक्षक याच्यामध्ये सहभागी झाले तर त्यांचं अभिनंदन आहेच आहे, पण विद्यार्थी इथे ज्या पार्टिसिपेट झालेले आहेत ते पॅशनेट आहेत, ते जिद्दी आहेत, त्यांना काहीतरी जाणून घ्यायची इच्छा आहे.
आणि म्हणून त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो. आणि रिसोर्स पर्सन म्हणून जे या वर्कशॉपसाठी जे लागलेले आहेत डॉक्टर सरदार पाटील आहेत गोठावाला. डॉक्टर सरदार पाटील ही इज माय व्हाईस प्रिन्सिपल अँड बेसिकली ही इज माय राईट हँड ॲक्च्युअली. त्यांची क्रेडेन्शियल्स तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील. ही इज अ रेसिपियंट ऑफ बेस्ट टीचर अवॉर्ड अँड दॅट टू स्टेट लेवल. दॅट अवॉर्ड इज कन्फर्ड बाय महाराष्ट्र भूगोल परिषद and that is something prestigious, very credited. He is a research guide as well, and I believe as of now, what 5 students they are pursuing their research for the award of PhD degree under University of Mumbai and maybe from the University of Delhi. तर त्यांचंही अभिनंदन करतो या प्लॅटफॉर्मवर. इव्हन बुटाला सर सुद्धा ही इज अ टेक्नो सर, कारण जॉग्राफीचं पर्स्पेक्टिव्ह आता बदललेलं आहे. नकाशा वगैरे सगळे इतिहास झाला. आणि आय बिलीव्ह दिस जॉग्राफी इज मोर ऑर लेस नाव फिजिक्स. So unless you have a little bit background of physics also, it is very difficult for you even to have a proper insight for GIS and GPS. तर सुंदर शिवाजी विद्यापीठाने त्याचा अंतर्भाव केला, मला खरंच बरं वाटलं. आणि एक सगळ्यांच्या माहितीसाठी, सिन्स यू आर इन टच विथ सरदार पाटील, सो प्रॉब्लेमली यू मे बी अवेअर अबाउट व्हॉट काइंड ऑफ प्रोग्राम्स वी हॅव ऑल्सो विथ रिगार्ड टू द जिओग्राफी डिपार्टमेंट. आमच्याकडे एम ए जिओग्राफी तर आहेच आहे, आणि एम ए जिओग्राफीमध्ये इट्स अ फुल ऑफ ॲप्लिकेशन बेस. बट मोरोवर आमच्याकडे बीवॉक बॅचलर ऑफ व्होकेशन इन जिओ इन्फॉर्मॅटिक्स फॉर रुरल रिसोर्स मॅपिंग. आणि हा अभ्यासक्रम 3 वर्षाचा व्होकेशनल आहे. युअर अप्रोच इज ॲब्सोल्युटली ॲप्लिकेशन ओरिएंटेड, स्किल ओरिएंटेड. There almost 70-80% is theory and rest is I'm sorry skill and rest is theory related to the core content of theory. And it's a very जी मुलं पहिल्या वर्षी इथे जॉईन झाली डिप्लोमा कोर्स, I'm very happy to mention here that all of them they are placed in the company immediately after completion of 1 year. So you just imagine what could be the future if someone completes all the 3 years and gets degree in vocational program, that is Bachelor of Vocation. तर तुमच्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून काय हे नवीन अभ्यासक्रम मुलांना माहिती नाही, पण जर तुम्ही नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 वाचली असावी असं मी गृहीत धरतो. आणि पूर्ण जी न्यू एज्युकेशन पॉलिसीचा फोकस आहे ॲप्लिकेशन बेस आहे, स्किल बेस आहे. आणि भविष्यात जो अभ्यासक्रम डिझाईन केला जाईल तो रोट लर्निंग, म्हणजे नुसतं पाठांतर करणं आणि पेपरवर लिहिणं याच्याशी केंद्रित नसून what kind of expertise they will have it, so that I mean people in the society they will be willing to hire their services, or rather they are willing to absorb them in their own industry. फार अपॉर्च्युनिटीज आहेत मुलांना, आणि जिओग्राफी विषय हा अतिशय महत्वाचा आहे. मुलांचं फ्युचर चांगलं आहे, फक्त त्या दृष्टीने मुलांनी थोडंसं, आणि याच्यात मॅथमॅटिकल ॲप्टिट्यूड सुद्धा असणं अपेक्षित आहे. थोडंसं रिसर्च मेथड जे आहेत, अनालिसिस आहे, अनालिटिकल टेक्निक्स आहे, ही सुद्धा मुलांना अवगत असणं आवश्यक आहे. तुम्ही सर्व शिक्षक प्राध्यापक त्या दृष्टीने तुमचा अभ्यासक्रम डिझाईन कराल. काही स्वायत्त महाविद्यालय आहेत, ते नक्कीच त्यांना फ्रीडम आहे, प्रिव्हिलेज आहे, ऑफकोर्स विथ रिस्पॉन्सिबिलिटी. But otherwise also you are involved in the syllabus making of your own university life, where you try your level best to make your subject very interesting and application oriented. Once again, I wish you all the best and very best for this workshop. Congratulations to all. Thank you. Good day. थँक्यू सर. तुम्ही केलेल्या सूचनांच्या आम्ही नक्कीच पालन करू, आणि जास्तीत जास्त मुलांना मार्गदर्शन गोष्टी आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आपला हा झालेला एमओयूच्या मार्फत आम्ही नक्कीच चांगलं करण्याचा प्रयत्न करू सर. यानंतर आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या माननीय डॉक्टर व्ही.पी. पाटील मॅडम यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते. नमस्कार. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ महाराष्ट्र संचलित श्रीपतराव चौगले आर्ट्स अँड सायन्स कॉलेज कोतोली आज आमच्या कॉलेजचं व देवरूप कॉलेज यांच्यामध्ये झालेल्या सामंजस्य करारांतर्गत वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आम्ही नियोजन करत आहोत, आणि इथून पुढेही असेच केले जाणार. त्याबद्दल मला आपल्या कॉलेजचे प्राध्यापक सरदार पाटील आणि आमच्या जिओग्राफी डिपार्टमेंटचे प्राध्यापक
यांच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. त्याप्रमाणे सर आम्ही इथून पुढे कार्यक्रम घेऊ. मी पहिलाच आपल्याला एक आश्वासन देते. तर त्यामधील आज एक कार्यक्रम म्हणजे हे 5 दिवसाचे GIS आणि GPS या विषयावरील वर्कशॉप संपन्न होत आहे. या वर्कशॉप साठी उपस्थित देवरुख कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नरेंद्र तेंडुलकर सर, IQAC समन्वयक डॉक्टर प्रताप नायकवडे सर, तसेच भूगोल विभागाचे प्रमुख डॉक्टर सरदार पाटील, वर्कशॉप साठी मार्गदर्शक म्हणून लाभलेले श्री गुरुप्रसाद घाडी, डॉक्टर समीर भूताला, तसेच उपस्थित सर्व प्राध्यापक व विद्यार्थी या सर्वांचे मी प्राचार्य या नात्याने सर्वप्रथम स्वागत करते. आज जो वर्कशॉप आज प्रारंभ होत आहे आणि इथून पुढे 5 दिवस जो चालणार आहे, त्यामध्ये GIS व GPS या विषयाचे सखोल असे मार्गदर्शन आपल्याला या 5 दिवसात मिळेलच याविषयी मला खात्री आहे. तरी आपण सर्वांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व या माहितीचा उपयोग फक्त परीक्षेसाठी न करता जीवनातही याचा उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्याकडे पाहावे आणि आपण त्या दृष्टीने पाहाल अशी अपेक्षा मी व्यक्त करते व आपणास या वर्कशॉप साठी शुभेच्छा देते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम.